Hello friends, today's topic is expression for angular momentum. Angular momentum. So to express or derivation साठी बघा. So consider a rigid object. Rigid object आपण any shape चा any irregular shape चा object consider करायचा आहे. That object is rotating with constant angular speed omega. This is axis of rotation and about that axis this object is rotating. The axis of rotation is perpendicular to the plane of the paper. हा जो आपला पेपर आहे त्याला आपला हा जो axis of rotation आहे तो perpendicular आहे. Now let capital N be the number of particles. हा जो rigid object आहे, the rigid object is made up of n number of particles. So capital N denotes the number of particles. Every particle having different mass. So m1 be the mass of the first particle, m2 be the mass of the second particle. Likewise, mn be the mass of the nth particle. Thus, m1, m2 up to mn be the masses of the particles. Similarly, the distance of the particles from the axis of rotation. हा आपला axis of rotation आहे. हे आपले पार्टिकल, हा पहिला पार्टिकल आहे, दुसरा पार्टिकल आहे, असे n नंबर ऑफ पार्टिकल्स आहे. त्यांचं ॲक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं परपेंडिक्युलर डिस्टन्स दॅट इज r. सो परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द फर्स्ट ॲक्सिस ऑफ रोटेशन ऑफ अ फर्स्ट पार्टिकल इज r1. r2 काय असणार आहे? सेकंड पार्टिकलचं ॲक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं परपेंडिक्युलर डिस्टन्स. लाईकवाईज rn काय असणार आहे? nth पार्टिकलचं ॲक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं परपेंडिक्युलर डिस्टन्स. दस r1 r2 up to rn be the perpendicular distance from the axis of rotation. Now as object rotates with constant angular speed, there will be the different linear speeds. Each particle will have different linear speed. बघा, circular motion because every particle will perform circle. Okay, isn't it? आपण circular motion मध्ये बघितलेलं आहेच की each particle will rotate with different radius. circular motion मध्ये वेगवेगळ्या रेडियस मध्ये आपला पार्टिकल आहे रोटेट होणार आहे. मग प्रत्येक पार्टिकलची लिनियर व्हेलॉसिटी वेगळी असणार. हा पहिला पार्टिकल आहे, त्याची लिनियर व्हेलॉसिटीची डायरेक्शन बघायची v1. हा दुसरा पार्टिकल आहे, त्याची टँजेन्शियल असणार ना लिनियर व्हेलॉसिटी v2. तसा nth पार्टिकल जर आपण कन्सिडर केला तर त्याची लिनियर व्हेलॉसिटी vn असणार आहे. सो as object rotates with constant angular speed omega, the particle will rotate or will circulate with different linear speed. आता linear speed चा बेसिक फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, v is equal to r omega. So first particle ची linear velocity v1 is equal to r1 omega. Second particle ची linear velocity v2 is equal to r2 omega. Nth particle ची linear velocity vn is equal to rn omega. आता ह्या केस मध्ये angular velocity constant आहे, डिस्टन्स चेंज होते, linear velocity पण डिफरंट म्हणजे चेंज होती आहे. Now directions of individual velocities are along the tangents to their respective tracks. म्हणजे लिनियर व्हेलॉसिटी म्हणजे v1 v2 अप टू vn हे झाले आपल्या लिनियर व्हेलॉसिटी. इंडिव्हिज्युअल व्हेलॉसिटीज त्यांची डायरेक्शन कशी असणार आहे? अलॉंग द टँजेंट. आणि कसं आहे? टू देअर रिस्पेक्टिव्ह ट्रॅक्स. नाव लिनियर मोमेंटम ऑफ द फर्स्ट पार्टिकल. लिनियर मोमेंटमचा आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे की p इज इक्वल टू mv मास इंटू व्हेलॉसिटी. सो फर्स्ट पार्टिकलचं लिनियर मोमेंटम p1 इज इक्वल टू m1 v1 इज इक्वल टू m1 r1 ऑफ इंटू ओमेगा. तसं सेकंड पार्टिकलचं लिनियर मोमेंटम p2 इज इक्वल टू m2 v2 m2 r2 ओमेगा. nth पार्टिकलची लिनियर मोमेंटम pn इज इक्वल टू mn vn इक्वल टू mn rn ओमेगा. हेन्स करस्पॉन्डिंग अँग्युलर मोमेंटम. आता अँग्युलर मोमेंटमला आपण लेटर कॅपिटल एल यूज करतो. अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू लिनियर मोमेंटम इंटू डिस्टन्स. सो पी ची व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करायची आहे m1
R1 ओमेगा, हा R1 आणि हा R1 त्याचा स्क्वेअर होणार आहे. सो L1 इज इक्वल टू P1 R1 इज इक्वल टू M1 R1 स्क्वेअर ओमेगा. लाईकवाईज सेकंड पार्टिकलची अँग्युलर इक्वल टू M2 R2 स्क्वेअर ओमेगा. Ln इज इक्वल टू Pn Rn इज इक्वल टू Mn Rn स्क्वेअर ओमेगा. फॉर द रिजिड ऑब्जेक्ट with fixed axis of rotation, all the angular momenta are along the axis. म्हणजेच काय आहे की आपला हा रिजिड ऑब्जेक्ट आहे, तो रिजिड आहे आणि त्याचा ॲक्सिस ऑफ रोटेशन फिक्स आहे. मग ह्या रिजिड ऑब्जेक्टची अँग्युलर मोमेंटम म्हणजे कशी असणार आहे, ॲडिशन ऑफ ऑल अँग्युलर मोमेंटम. देअरफोर आणि त्या फायनल अँग्युलर मोमेंटमची डायरेक्शन कशी असणार आहे, डायरेक्शन कॅन बी ऑब्टेन बाय युझिंग राईट हँड थंब रूल. राईट हँड थंब रूलनुसार आपल्याला अँग्युलर व्हेलॉसिटी अँग्युलर मोमेंटमची डायरेक्शन काढता येऊ शकते. नाऊ आता मॅग्निट्यूड वाईज आपण काढायचे. सो मॅग्निट्यूड्स कॅन बी अल्जेब्रिकली ॲडेड. अल्जेब्रिक आपण च्या रूलनुसार अँग्युलर मोमेंटमचे मॅग्निट्यूड ॲड करू शकतो. दस मॅग्निट्यूड ऑफ अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू टोटल अँग्युलर मोमेंटम L इज इक्वल टू M1 R1 स्क्वेअर ओमेगा प्लस M2 R2 स्क्वेअर ओमेगा प्लस अप टू Mn Rn स्क्वेअर ओमेगा. मग आता काय करायचंय, ओमेगा जो आहे सगळीकडे कॉमन आहे, तो कॉमन बाहेर काढलाय, बाकीच्या टर्म्स आहेत त्या ब्रॅकेटमध्ये टाकलेल्या आहेत. अँड दिस इज द, बघा हा प्रॉडक्ट आहे मास आणि स्क्वेअर ऑफ द डिस्टन्सचा, आणि ह्यांची सगळ्यांची सम आहे. म्हणजेच हा आपला काय झाला, मोमेंट ऑफ इनर्शिया झाला. देअरफोर L इज इक्वल टू I ओमेगा मॅग्निट्यूड वाईज L इज इक्वल टू I ओमेगा. I इज द मोमेंट ऑफ इनर्शिया, ओमेगा इज द अँग्युलर स्पीड. दच आता इथे एक्सप्रेस केलेलं आहे मोमेंट ऑफ इनर्शिया इज इक्वल टू M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर अप टू Mn Rn स्क्वेअर. इफ वी नोटिस दिस फॉर्म्युला, L इज इक्वल टू I ओमेगा इज द अॅनोलॉगस टू लिनियर मोमेंटम. बघा हे अँग्युलर मोमेंटम, हे लिनियर मोमेंटम. अँग्युलर व्हेलॉसिटी, लिनियर व्हेलॉसिटी. म्हणजेच इथे काय झालं, लिनियर स्पीडमध्ये, लिनियर मोशनमधला मास जे काम करतो तेच काम रोटेशनल मोशनमध्ये आय काम करतो. म्हणजेच मोमेंट ऑफ इनर्शिया तेच काम करतो जे मास काम केलं जातं. इन दिस वे अँग्युलर मोमेंटम इज अॅनोलॉगस टू लिनियर मोमेंटम. L इज इक्वल टू I ओमेगा अँड P इज इक्वल टू M इंटू V.